नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनल स्वॅग क्रिएशन अँड मच मोर मध्ये। तर आज मी तुम्हाला वन क्लिक बॅकग्राऊंड रिमूव्हिंग याबद्दल सांगणार आहे। तर बॅकग्राऊंड रिमूव्हिंग करण्याच्या स्टेप्स बघितल्यात। कोणतीही गोष्ट म्हणजे जरी तुम्ही YouTubeला सर्च केलं बॅकग्राऊंड हाऊ टू रिमूव्ह बॅकग्राऊंड, तर त्या ज्या प्रोसेसेस येतात तर त्यामध्ये त्या खूप लेंदी प्रोसेसेस आहेत। तर यावर उपाय म्हणजे वन क्लिक बॅकग्राऊंड रिमूव्हिंग। बट वन क्लिक बॅकग्राऊंड रिमूव्हिंग म्हटलं तर त्यातही खूप ऑप्शन्स आहेत। जरी तुम्ही प्रसिद्ध पिक्सआर्टकडेच बघितलं तर पिक्सआर्टकडेच तुम्हाला एक कटआउट टूल मिळेल। कटआउट टूलने देखील तुम्ही इझिली बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता। बट त्यामध्ये देखील एक दोष आहे, तर तो म्हणजे क्वालिटी लॉस असेल किंवा इतर वेबसाईट्स आहेत, वेबसाईट्सवर देखील तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्हिंग करू शकता। बट काही असेल तर त्यांच्यामध्ये क्वालिटी लॉस किंवा एकदम प्रॉपर बॅकग्राऊंड रिमूव्हिंग आपल्याला पाहायला मिळत नाही। तर काही आहेत तिथे आपल्याला पेड सबस्क्रिप्शन पाहायला मिळतं। बट या सगळ्यावरती मी एकमेव एक सोल्युशन घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, ते देखील आपल्या फोनमध्ये। बट तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। या व्हिडिओला नक्की लाईक द्या आणि शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। तर चला सुरू करूया। You're a superhero. सो गाइस, द ॲप्लिकेशन नेम इज फोटोरूम। तर फोटोरूम तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे। तर हा ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या, लिंक इन द डिस्क्रिप्शन ऑल्सो। तर चला आपण ओपन करूया। तर हा ॲप ओपन करून घ्यायचा आहे। तर हा ॲप तुम्ही बघू शकता। तर ह्या ॲप यूज करण्यासाठी तुम्हाला इंटरनेट कनेक्शनची गरज लागेल। तर मी ते डाटा ऑन करून घेतो, मी पुन्हा एकदा रिट्राय करतो। तर पाहू शकता तुम्ही माझा ॲप्लिकेशन चालू झालेली आहे। तर इथे स्टार्ट फ्रॉम फोटोला सिलेक्ट करायचं आहे। इथे तुम्ही मल्टिपल चॉईस फोटोज आहेत, तर तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन मी तो क्लिक केलेला फोटो सिलेक्ट करून घेतला आहे। इथे तुम्ही बघू शकता। तर इथे मी प्रॉपर त्याने हेअरचं सिलेक्शन केलेलं दिसतंय तुम्हाला। इथे इझिली तुम्हाला फक्त बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं आहे आणि इथे ऑप्शन आहे इरेज नावाचा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे। इथे बघू शकता तुम्ही इझिली पूर्ण बॅकग्राऊंड इरेज झालेलं आहे विथ द प्रॉपर सिलेक्शन ऑफ हेअर। हे तरी देखील आपण हे टेस्ट करणार आहोत कशा प्रकारे याचं हे झालेलं आहे। तर सेव्ह करण्याकरता तुम्हाला राईट कॉर्नरमध्ये इथे ऑप्शन दिसत असेल, ते जाऊन सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं। तुमचा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे। तर हा फोटो आपण पिक्सआर्ट मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ओपन करून कशा प्रकारे वर्क करतो ते पाहणार आहोत। इथे पिक्सआर्ट आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन आपण एक कोणताही रँडमली कलर सिलेक्ट करूया बॅकग्राऊंड ॲज अ बॅकग्राऊंड म्हणून। इथे बॅकग्राऊंड लोड झालेला आहे, फोटो ॲड करून घेतो। तर तो फोटो मी ॲड करून घेतलेला आहे। तर तुम्ही ते पाहू शकता रेड बॅकग्राऊंडवर देखील हेअरचं सिलेक्शन एकदम परफेक्टली केलं आणि क्वालिटी अजिबात लॉस झालेली दिसत नाही तुम्हाला। फोटोची एकदम क्लिअर आणि परफेक्टली आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं आहे फोटोचं। ते तुम्ही पाहू शकता व्यवस्थितरित्या हे बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं दिसतंय। आय होप गाइस तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल। या ॲप्लिकेशनमुळे मला तरी खूप फायदा झाला आहे। आय होप तुम्हाला देखील खूप फायदा होईल या ॲप्लिकेशनचा। जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका। माझी इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला विसरू नका आणि असंच पुन्हा एकदा असाच एका व्हिडिओमध्ये भेटू। तोपर्यंत गुड बाय।